गुड आफ्टरनून. नेक्स्ट टॉपिक आपला चैप्टर नंबर 7 रेक्टिफिकेशन ऑफ एरर्स. ठीक है तर अगोदर जनरल लैंग्वेज मध्ये समजून घेऊया एकदा कशा इंस्टिट्यूट आपण घेतो कोणी तो बाहेर आहे तो. रेक्टिफिकेशन चा अर्थ काय होतो? रेक्टिफिकेशन रेक्टिफाय म्हणजे काय? दुरुस्त करणे. रेक्टिफिकेशन करणे म्हणजे काय? करणे दुरुस्त करणे दुरुस्ती. आणि ऑफ एरर्स एरर्स म्हणजे काय? तुम्ही कधी काय ऍप्लिकेशन वगैरे यूज करत असाल ते ना एरर आणि 508 वगैरे काहीतरी एरर नॉर्मल 408 काहीतरी कोड असतो एरर. एरर म्हणजे काय? चूक मिस्टेक. रेक्टिफिकेशन ऑफ एरर्स म्हणजे मिस्टेक. पण इथं कुठले मिस्टेक? अकाउंट मध्ये तुम्ही जे मिस्टेक्स करणार आहे त्याचं रेक्टिफिकेशन करायचं कसं करायचं या विषयी हा टॉपिक आहे. तर एक जनरल लँग्वेज मध्ये अगोदर आपण बघू मग नंतर ऍक्च्युअली प्रॉब्लेमला वगैरे जाऊ. तर आपण आतापर्यंत जे शिकलोय अकाउंट मध्ये त्याच्यामध्ये आपण पाहिलं अकाउंटिंगचे ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करण्याची फर्स्ट स्टेप कुठली आहे? जर्नल एंट्री. बरोबर. आपण अगोदर काय करणार? जर्नल एंट्री करणार. जर्नल एंट्री नंतर काय करतो आपण? त्यानंतर करतो आपण लेजर पोस्टिंग. लेजर टॉपिक मध्ये जर तुम्हाला आठवत असेल तर लेजर पोस्टिंग केल्यानंतर आपण लेजरचा बॅलन्स करत होतो कॅरी डाऊन ब्रॉट डाऊन आणि त्यापासून आपण ट्रायल बॅलन्स बनवायचो. बरोबर आहे. जो काय बॅलन्स राहील तो ट्रायल बॅलन्स एक आपण प्रिपेअर करत होतो. इथपर्यंत आपण आलोय. तर जरुरी आहे का तुम्ही जी जर्नल एंट्री करताय किंवा जी लेजर पोस्टिंग करताय ती 100% बरोबर आहे? बरोबर आहे. असं होऊ शकतं का? नॅचरल आहे. ह्युमन मिस्टेक्स होऊ शकतात. बरोबर. माणूस हे चुका होऊ शकतात. तर त्यांनी हेच सांगितलं की या टॉपिक मध्ये आपल्याला करायचं आहे काय की अकाउंटिंग करताना जे काही मिस्टेक्स होणार आहेत एरर्स होणार आहेत त्या कशा रेक्टिफाय करायच्या. आता नॉर्मली यांनी याच्यामध्ये ऑडिट वगैरे काही रेफरन्स देणार नाही. नॉर्मली मिस्टेक्स कशा रेक्टिफाय होतात? जो अकाउंटंट आहे त्या अकाउंटंटचे जे एरर लक्षात येतील तेवढं तो मी परत रेक्टिफाय करतो. पण नॉर्मली कंपनीज मध्ये जो सी असतो ऑडिटर तो ऑडिटरला ऑडिट मध्ये मिस्टेक्स करतात की काय काय मिस्टेक्स केलेले त्यांनी. मग तो ऑडिटर त्यांना सांगतो की तुमचे या मिस्टेक झालेले मग ते करेक्ट केलं जातं. ठीक आहे. नॉर्मली दोन्ही प्रकारे अकाउंटंटलाही जरी त्याच्या लक्षात आल्यानंतर रिव्ह्यू करताना की या मिस्टेक झालेल्या आहेत ते करेक्ट करू शकतो किंवा ऑडिटर वगैरे जे ऑडिट केल्यानंतर त्यांना ऑब्झर्वेशन सांगणार आहेत त्यावेळेला पण ते मिस्टेक्स रेक्टिफाय होणार. ठीक आहे. तो तुमच्या सिलेबसचा भाग नाहीये. तुम्हाला फक्त रेक्टिफाय कसं करायचं ते समजून घ्या. आता एरर म्हणजे कळालं तुम्हाला? एरर म्हणजे मिस्टेक. ठीक आहे. आपण एक्झाम्पलनुसार जाऊ म्हणजे तुम्हाला जास्त लवकर कळलं. तर एरर्स मध्ये चार प्रकारचे नॉर्मली एरर आहेत. तर पहिली एरर आहे एरर ऑफ ओमिशन. एरर्स ऑफ ओमिशन. तर आपण ओमिटेड हा शब्द आय थिंक बँक रिकन्सिलिएशन मध्ये बघितला होता. ओमिशन म्हणजे काय? विसरणे. एरर ओमिशन म्हणजे काय? विसरणे. म्हणजे एक मिस्टेक या प्रकारची आहे की एंट्री करायलाच विसरलो. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय? सपोज सॅलरी पेड करायला सांगितली होती तुम्ही. एंट्री होती तुमची सॅलरी पेड ₹5000. अकाउंटंट तुमच्या क्लासमधला होता. क्लासमधला म्हणजे इथल्या नाही तुमच्या शाळा कॉलेजमधल्या क्लासमधला. अकाउंट वगैरे काय एवढं मन लावून केलं नव्हतं. तर त्यांनी काय केलं एंट्री करायला अकाउंटंट म्हणून जॉबला गेला. पण ते एंट्री मध्ये मध्ये विसरत होता. तर त्यांनी काय केलं सॅलरी पेड 5000 याच्यामध्ये दोन पॉसिबिलिटी आहेत. एक तर तो काय करू शकतो याच्यामध्ये दोन पॉसिबिलिटी आहेत. एक तर कम्प्लीट ओमिशन. कम्प्लीट ओमिशनचा अर्थ तो पूर्णपणे विसरला. आणि दुसरं आहे पार्शियल ओमिशन. पार्शियलचा अर्थ निम्मा अर्ध काहीतरी अकाउंटिंग मध्ये एंट्री केली त्यांनी एक इफेक्ट केला पण एक करायचं दुसरं. म्हणजे नॉर्मली काय होईल तर एक आपण याची जर्नल एंट्री बघू. मला सांगा बरं याची जर्नल एंट्री काय होईल? सॅलरी अकाउंट डेबिट टू ओके सॅलरी अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट. यानंतरची स्टेप काय? लेजर पोस्टिंग. बरोबर आहे. तो काय करणार आपण एकदा शॉर्टकट मध्ये थोडस रिकॉल करू म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. फर्स्ट अकाउंट बनवल सॅलरी अकाउंट. त्यानंतर बनवल कॅश अकाउंट. आता मी अकाउंटचा फॉर्मॅट वगैरे बनवत नाही शॉर्टकट मध्ये करतो. डेबिट आणि क्रेडिट. डेबिट आणि क्रेडिट. तर सॅलरी अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट अशी एंट्री केली. त्यानंतर लेजर पोस्टिंग मध्ये काय करणार? सॅलरीला डेबिट आहे सॅलरी अकाउंटच्या डेबिटला टू कॅश अकाउंट आणि कॅश अकाउंट मध्ये क्रेडिटला बाय. ही झाली नेक्स्ट स्टेप. तर याच्यामध्ये दोन पॉसिबिलिटी आहेत. मी तुम्हाला सांगितलं की कम्प्लीट ओमिशन म्हणजे आनंद. त्यांनी एंट्रीच केली नाही विसरला पूर्णच एंट्री विसरला.
म्हणजे काय केलं त्यांनी ते सॅलरी 5000 पेड केली त्याची एंट्रीच करायची राहून गेली त्याच्याकडून त्याला माझे एरर ऑफ कम्प्लीट ओमिशन. तर कम्प्लीट ओमिशनची जी एरर आहे त्याचा ट्रायल बॅलन्स वरती काही इफेक्ट होत नाही. ट्रायल बॅलन्स तुमचा आपण बघायचो दर वेळेला ट्रायल बॅलन्स टॅली झाला का टॅली झाला का बरोबर आहे. आता जर समजा ही एंट्रीच केली नाही याचा अर्थ काही डेबिटही झाला नाही आणि क्रेडिटही झाला नाही म्हणजे ट्रायल बॅलन्स वरती काही इम्पॅक्ट होईल का त्याचा नाही होणार. कम्प्लीट ओमिशनचा ट्रायल बॅलन्स वरती इफेक्ट होत नाही. कम्प्लीट ओमिशन काढायला म्हणजे यांनी एंट्रीच पास केली नाही कळायचं कम्प्लीट ओमिशन. आता एरर पार्शियल ओमिशन मध्ये हा काय करू शकतो. पार्शियल ओमिशन मध्ये तो एखादा पार्ट विसरणार म्हणजे काय फॉर एक्झाम्पल त्यांनी सॅलरी पेड ची जर्नल एंट्री तर केली पण लेजर पोस्टिंग करताना काय केलं सॅलरी अकाउंट डेबिट टू कॅश केलं पण कॅशच्या क्रेडिटला पाहिजे सॅलरी पोस्टिंग करायचं विसरलं याला म्हणतो पार्शियल ओमिशन. असं होऊ शकत नाही. पार्शियल ओमिशन म्हणजे असं नका पकडू की जर्नल एंट्री केली पण आर्थिक केली असं होईल का कधी सॅलरी अकाउंट डेबिट केलं पुढे विसरला अशी मिस्टेक होऊ शकते का. एंट्री कराल तर पूर्ण करा नाही ती विसरणार पण कुठं मिस्टेक करणार तो लेजर पोस्टिंग वगैरे करताना तो त्याची मिस्टेक करू शकतो. एका अकाउंटला पोस्टिंग केले दुसऱ्या अकाउंटला केले नाही त्याला वाचा एरर ऑफ ओमिशन कळालं. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत कम्प्लीट ओमिशन किंवा पार्शियल ओमिशन. ठीक आहे आता आपण टेक्स्टबुक मध्ये याच्यात एक्झॅक्ट काय दिलंय ते बघू. पहिले एरर ऑफ ओमिशन वरती जे दिलंय ते जरा थोडस टेक्निकल आहे ते आपण नंतर बघू अगोदर समजून घेऊ. एरर ऑफ ओमिशन मध्ये काय दिलंय व्हाय रायटिंग द बुक्स ऑफ अकाउंट्स इट इज लाइकली दॅट सम मिस्टेक्स आर दिसतंय ना तुम्हाला सम मिस्टेक्स आर कमिटेड म्हणजे ज्या वेळेला बुक्स ऑफ अकाउंट तुम्ही प्रिपेअर करणार हे शक्य आहे लाईकली म्हणजे शक्य आहे पॉसिबल आहे काय सम मिस्टेक्स आर कमिटेड काही तुमच्याकडून मिस्टेक्स होऊ शकतात अँड दे आर रिक्वायर्ड टू बी करेक्टेड त्यांना आपण करेक्ट केलं पाहिजे. एरर्स कॅन बी क्लासिफाइड इन टू फॉलोइंग फोर कॅटेगरीज त्यातला आपण एक बघितलं एरर ऑफ ओमिशन. एरर ऑफ ओमिशन मध्ये काय दिले दिस काइंड ऑफ एरर अरेसेस व्हेन ट्रान्झॅक्शन इज पार्शियली ऑर कम्प्लीटली ओमिटेड. काही होऊ शकते अशा प्रकारची मिस्टेक्स ज्या वेळेला ट्रान्झॅक्शन तुमच्याकडे पार्शियली किंवा पूर्णपणे तुम्ही ओमिट केले म्हणजे त्याची एंट्री करायचीच राहून गेली तुमच्याकडून त्याला म्हणजे एरर ऑफ ओमिशन. टू बी रेकॉर्डेड इन द बुक्स ऑफ अकाउंट एक्झाम्पल काय दिले त्यांनी फेलियर टू रेकॉर्ड द क्रेडिट परचेस म्हणजे तुम्ही क्रेडिट ओपन एक्झाम्पलच घेऊ आपण डायरेक्ट गुड्स परचेस फ्रॉम अजय ऑन क्रेडिट ₹10,000 ही क्रेडिट परचेसचं एक्झाम्पल घेतलं आपण. त्यांनी काय केलं यांनी पूर्ण एंट्री करायची विसरला तो म्हणजे याचा अर्थ मी तुम्हाला मागाशी पण सांगितलं हे पूर्णपणे जर कम्प्लीट ओमिशन असेल तर त्याचा ट्रायल बॅलन्स वरती इफेक्ट होईल का म्हणजे ट्रायल बॅलन्स टॅली व्हायला काय अडचण येईल का तुम्हाला कारण का त्याने डेबिटही केलं नाही क्रेडिटही केलं नाही. जर इनकेस असं झालं मी जसं सांगितलं तुम्हाला की सॅलरी अकाउंट मध्ये इफेक्ट दिला पण कॅशला इफेक्ट करायचा राऊंड केला त्याचा तर ट्रायल बॅलन्स टॅली होईल का आपला नाही होणार कारण एका ठिकाणी डेबिट केलं पण क्रेडिट करायचा राऊंड केला त्याच्याकडून त्यामुळे तिथं टॅली नाही होणार. पण त्याने जर ऍट ऑल ती एंट्रीच केली नाही तर प्रॉब्लेम येईल का ट्रायल बॅलन्स मध्ये नाही. काय दिलंय त्यांनी ऍज अ रिझल्ट ऑफ दिस ओमिशन ही मिस्टेक झाल्यामुळे ही विसरल्यामुळे त्यांनी नायदर द क्रेडिटर्स अकाउंट इज क्रेडिटेड म्हणजे क्रेडिटर अकाउंटला त्यांनी क्रेडिट केला नाही. कम्प्लीट ओमिशन विषयी बोलतात की त्यांनी क्रेडिट परचेसची एंट्री करायची विसरल्यामुळे त्याच्या क्रेडिटर अकाउंटलाही क्रेडिट झालं नाही आणि नॉर परचेस अकाउंट इज डेबिटेड आणि परचेस मध्येही डेबिट झालं नाही नायदर नॉर कळतं ना हेही नाही आणि तेही नाही क्रेडिटरलाही क्रेडिट केलं नाही आणि परचेसलाही डेबिट केलं नाही म्हणजे कुठली एरर आहे पार्शियल आहे कम्प्लीट आहे कम्प्लीट ओमिशन सगळंच विसरला करायचं. दिस टाइप ऑफ एरर डज नॉट अफेक्ट अग्रीमेंट ऑफ ट्रायल बॅलन्स. कम्प्लीट ओमिशन मुळे अग्रीमेंट म्हणजे टॅली होणे ट्रायल बॅलन्स टॅली होण्यावरती इफेक्ट होणार नाही कारण तुम्ही डेबिटही केलं नाही क्रेडिटही केलं नाही म्हणजे बुक्स मध्ये ती एंट्री आलीच नाही म्हणजे याचा अर्थ ट्रायल बॅलन्स मध्ये याचा इफेक्ट होणारच नाही. ट्रायल बॅलन्स तुमचा बाकीच्या एंट्रीमुळे मॅच होईल अँड हेन्स ट्रायल बॅलन्स फेल्स टू डिस्क्लोज सच टाइप्स ऑफ एरर. ट्रायल बॅलन्स मध्ये जर चांगला डिफरन्स आला तुम्हाला तुम्ही ट्रायल बॅलन्स मॅच केला म्हणजे नंतर बनवला ट्रायल बॅलन्स म्हणजे डेबिट बॅलन्स कुठला आला सॅलरी कॅश फर्निचर क्रेडिट मध्ये काय काय येतं लोन सेल्स इंटरेस्ट रिसिव्ह वगैरे जर तुमच्या लक्षात आलं की डेबिट साईडची टोटल आपली 40,000 होती आणि क्रेडिट साईडची टोटल तुमची 35,000 होती हे ट्रायल बॅलन्स मॅच करतानाच तुम्हाला कळणार की काहीतरी मिस्टेक झालेली पण तुम्ही जर एंट्री कम्प्लीटलीच केली नाही पूर्णच एंट्रीच केली नाही तर तुमचं ट्रायल बॅलन्स मध्ये डिफरन्स पडेल का नाही पडणार. मग तेच त्यांनी सांगितलंय की ट्रायल बॅलन्स मधून ही एरर तुमच्या लक्षात येत नाही कारण तुम्ही त्याची एंट्रीच केलेली नाही. ठीक आहे आता देअर कॅन बी टू टाइप्स याच्यामध्ये पण दोन टाईप आहेत जे ऑलरेडी आपण बघितलेत. एरर ऑफ कम्प्लीट ओमिशन म्हणजे पूर्ण एंट्रीच करायची विसरला विच डज नॉट अफेक्ट द अग्रीमेंट ऑफ ट्रायल बॅलन्स याचा ट्रायल बॅलन्स वरती परिणाम होतो का नाही.
आणि सेकंड एरर ऑफ पार्शियल ओमिशन, पार्शियलचा अर्थ करतो पार्टली, काही एक पार्ट विसरला म्हणजे जर्नल एंट्री केली पण लेजर पोस्टिंग करायचं, एक लेजर मध्ये केलं एक लेजर मध्ये केले नाही. पार्टली ओमिशन विच अफेक्ट द अग्रीमेंट ऑफ ट्रायल बॅलन्स. मी तुम्हाला जे सांगितलं की सॅलरी अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट अशी एंट्री आहे, त्याने सॅलरीच्या डेबिटला तर टू कॅश केलं पण कॅश मध्ये क्रेडिटला पाहिजे सॅलरीचा इफेक्ट केला नाही, तर ट्रायल बॅलन्स मॅच होईल का? डेबिट झालं पण क्रेडिट नाही म्हणल्यावर डेबिट क्रेडिट सेम होणारच नाही. त्यामुळे वन साइड, सॉरी वन साइड नाही, पार्शियल ओमिशन असेल तर ट्रायल बॅलन्स वरती इफेक्ट होणार, कम्प्लीट ओमिशन ट्रायल बॅलन्स वरती इफेक्ट होणार का? ठीक आहे. टाइप्स ऑफ एरर त्यांनी काही एक्झाम्पल दिलेले आपल्याला, बघू आपण ते एक्झाम्पल जरा आणखी क्लिअर होईल तुम्हाला. एरर्स ऑफ ओमिशन, दीज एरर्स आर कॉज्ड ड्यू टू कम्प्लीट ऑर पार्शियल ओमिशन. तेच परत दिले की पूर्ण विसरला किंवा काय पार्ट मध्ये विसरला. सब टाइप्स ऑफ एक्झाम्पल काय काय दिले, एरर ऑफ कम्प्लीट ओमिशन मध्ये एक्झाम्पल काय दिले त्यांनी, गुड सोल्ड टू आदित्य ऑन क्रेडिट बट नॉट रेकॉर्डेड इन सेल. आदित्यला गुड सोल्ड केला होता पण त्यांनी सेल्स बुक मध्ये याची एंट्रीच केली नाही, म्हणजे पूर्ण कम्प्लीट ओमिशन आहे याची एंट्री केलीच नाही त्यांनी. आणि पार्शियल ओमिशन मध्ये काय दिले त्यांनी एक्झाम्पल, गुड सोल्ड टू आदित्य ऑन क्रेडिट रेकॉर्डेड इन सेल्स बुक. क्रेडिट सेलची एंट्री सेल्स बुक, सबसिडरी बुक्स आहे ना लक्षात, सेल्स बुक मध्ये एंट्री करतो बट नॉट पोस्टेड टू अकाउंट ऑफ आदित्य. म्हणजे मी सांगितलं तसं एका बुक मध्ये एंट्री केली पण दुसऱ्या बुक मध्ये एंट्री केलीच नाही, सेल्स बुक मध्ये त्याची एंट्री केली त्यांनी पण आदित्यच्या लेजरला त्याची पोस्टिंगच केली नाही. मी जसं सांगितलं जर्नल एंट्री अर्ध वट होऊ शकते का? तुम्हालाही कळायला पाहिजे जरी पार्शियल ओमिशन असेल तरी कशा बाबतीत होऊ शकते, जर्नल एंट्री तर अशी तर करणार नाही आदित्य अकाउंट डेबिट आणि सेल्सला क्रेडिट करायचं विसरला असं होईल का? जर्नल एंट्री केली त्यांनी पण लेजर पोस्टिंग करताना काय केलं, सेल्स मध्ये एंट्री केली पण आदित्यच्या अकाउंटला केलीच नाही. दस सेल्स अकाउंट इज क्रेडिटेड, सेल्स अकाउंटला क्रेडिट झालं बट आदित्यच अकाउंट इज नॉट डेबिटेड, आदित्यच्या अकाउंटला डेबिट झालं नाही. दिस एरर विल अफेक्ट द ट्रायल बॅलन्स. एक डेबिट करतो आणि क्रेडिटची इफेक्ट करत नाही, त्यामुळे ट्रायल बॅलन्स वरती त्याचा परिणाम होणार. एरर ऑफ ओमिशन कळाले? एरर ऑफ ओमिशन म्हणजे काय, पूर्णपणे एंट्री करायचं विसरला एकतर किंवा पार्शियली विसरला. कम्प्लीट ओमिशन जी आहे पूर्णपणे विसरला असेल तर त्याचा अग्रीमेंट ऑफ ट्रायल बॅलन्स वरती इफेक्ट होणार का? नाही होणार, कारण बुक्स मध्ये एंट्री झालेली नाहीये. पार्शियल ओमिशन म्हणजे काय, एक इफेक्ट कुठला तरी राहिला त्याच्याकडून, एका लेजरला पोस्टिंग केली दुसऱ्या लेजर मध्ये करायचं विसरला, तर त्याचे इफेक्ट ट्रायल बॅलन्स वरती होईल का? होणार, कारण डेबिट झालं पण क्रेडिट नाही झालं. आपण डबल एंट्री बुक किपिंग सिस्टीम बघतोय, एवढं एवढी डेबिट आहे तर स्पॉन्डिंग आणि इक्वल अमाऊंट ऑफ क्रेडिट बघितलं होतं ना आपण, डेबिट केलं पण क्रेडिट नाही केलं तर ट्रायल बॅलन्स मॅच होणार. पुढचा टाइप मिस्टेक आहे एरर ऑफ कमिशन. आता आपण एक्झाम्पल सकडे बघू, त्यांनी काय एक्झाम्पल दिलं नाही दिलं तर नाही कळलं तर आपण एक्स्ट्रा एक्झाम्पल घेऊ. एरर ऑफ कमिशन ही एरर एक्झॅक्ट कशी आहे, These are the errors which are committed due to wrong entries. Wrong entry म्हणजे काय, चुकीची एंट्री पास केली तुम्ही, रॉंग एंट्री पास केली, और पोस्टिंग ऑफ ट्रान्झॅक्शन किंवा इतर कोण आहे, तुमची प्रॉब्लेम कुठं झाला, तुम्ही एंट्री चुकीची पास केली किंवा पोस्टिंग ऑफ ट्रान्झॅक्शन, लेजर पोस्टिंग करताना एकतर तुमच्याकडून मिस्टेक झाली, चुकीच्या लेजरला पोस्टिंग केली. माझे एक्झाम्पल त्याचं काय, आपण मगाशीचे एक्झाम्पल घेतलं, सॅलरी पेड टू रमेश रुपीज 2000, ही एक्झाम्पल आहे, सॅलरी पेड टू रमेश रुपीज 2000. तुम्ही एंट्री जनरल एंट्री सांगा मला काय व्हायला पाहिजे, सॅलरी पेड टू रमेश काय एंट्री व्हायला पाहिजे, पण तर इम्पॉर्टंट का त्याचा रिझन इम्पॉर्टंट आहे, एरर ऑफ ओमिशन हे शिकतोय आपण. तुम्ही जी माती घालली तीच त्याने पण घालली होती, रमेशचा काय संबंध आहे, एंट्री काय व्हायला पाहिजे, सॅलरी अकाउंट डेबिट टू. चला लाईव्ह एक्झाम्पल भेटलं तुम्हाला, एरर कशी होऊ शकते, तुम्ही एंट्री मला सांगितली मग अशी, रमेश अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट, यालाच म्हणायचं एरर ऑफ कमिशन, रमेश अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट. त्याने काय केलं, रॉंग एंट्री केली, एंट्री करायला पाहिजे होती सॅलरीला डेबिट, त्यांनी डेबिट केलं रमेशला, म्हणजे इथं काय झालं, एरर चूक झाली त्याच्यामुळे. किंवा पोस्टिंग ऑफ ट्रान्झॅक्शन, लेजर मध्ये पोस्टिंग करताना त्याच्याकडून मिस्टेक झाली, सॅलरी अकाउंटला डेबिट करायचं होतं त्याने चुकून रेंट अकाउंटला डेबिट केलं, होऊ शकतं नॅचरली लेजर पोस्टिंग मध्ये. आता परत एकदा सांगतो की तुमचा जो सिलेबस आहे तो बऱ्यापैकी कशावरती फोकस आहे, मॅन्युअल सिस्टीम वरती, म्हणजे जी जुनी पद्धत आहे त्याच्यावरती. आताची जर तुम्ही कम्प्युटराइज पद्धत बघितली तर जर्नल एंट्री बरोबर असेल तर पुढचं काही चुकत नाही, म्हणजे टॅली वगैरे युज करतो, टॅली वगैरे कोणी तुम्ही होते मे बी युज केला नसेल तर टॅली मध्ये असे मिस्टेक्स होत नाही, लेजर पोस्टिंग लेजर दुसऱ्या लेजरला गेलं. तुमची जनरल एंट्री बरोबर असेल तर तिथून कुठे चुकत नाही टॅलीमध्ये सॉफ्टवेअरमध्ये. पण तुम्हाला जे दिलेला सिलेबस आहे तो मॅन्युअल पद्धतीनुसार दिलेला आहे की
जिथं ज्या वेळेला जुनी पद्धत कशी होती कम्प्युटरच्या वगैरे आधी रजिस्टर मध्ये मेंटेन करायची जर्नल एंट्री एका रजिस्टर मध्ये त्याचं लेजर दुसऱ्या रजिस्टर मध्ये त्यावेळेसचे त्यानुसार हा सिलेबस दिलेला आहे. आता जे कम्प्युटर अकाउंटिंग करता तुम्ही त्याच्यामध्ये जर जर्नल एंट्री बरोबर असेल तर समोर काही चुकत नाही. जर्नल एंट्री मेन चुकू शकते त्याच्यामुळे पुढचे एंट्री चुकू शकते. एक मिस्टेक तो करू शकतो पोस्टिंग मध्ये किंवा दुसरी मिस्टेक केली रॉंग टोटलिंग और रॉंग बॅलन्सिंग. रॉंग टोटलिंग म्हणजे काय आपण सीआरएस मध्ये बघितलं होतं अंडर कास्टेड ओव्हर कास्टेड बरोबर आहे. म्हणजे आपण जे मागाशी एक्झाम्पल घेतलं होतं परत एकदा एक्झाम्पल घेऊ पाहिजे तर तुमच्या सॅलरी कॅश अकाउंट मध्ये डेबिटला ट्रान्झॅक्शन झाले 50,000 आणि क्रेडिटला ट्रान्झॅक्शन झाले 40,000. तुम्ही जर लेजर क्लोज केलं तर कितीचा बॅलन्स कॅरेट डाऊन राहिला पाहिजे 10,000. पण हा सर तुकार अकाउंटंट होता त्यांनी 10,000 करता करता 1,00,000 केलं. काय चुकीची काहीच मिस्टेक झाली याच्याकडून. रॉंग टोटलिंग और रॉंग बॅलन्सिंग किंवा हे 50,000 होते. आता इथं मी एकच एंट्री सांगतो तुम्हाला. जर समजा 50 आहे 10 आहे 5 आहे तर यांनी काय केलं याची टोटल व्हायला पाहिजे 65 यांनी चुकून केली 75. नॅचरल मिस्टेक्स आहेत ह्युमन मिस्टेक्स आहेत होऊ शकतो. तर त्याचे काय केलं की रॉंग टोटलिंग टोटल करताना चुकलाय किंवा बॅलन्स करताना चुकलाय. आता याचा इम्पॅक्ट काय होणार. तुम्ही इथे कॅरेट डाऊन 1,00,000 केले असं समजा की 1,00,000 कॅश म्हणजे लक्षात येण्यासारखं आहे. पण जर इनकेस लक्षात आलंच नाही तर हाच बॅलन्स पुढच्या दिवशी ब्रॉट डाऊन परत पुढे हाच बॅलन्स पुढे चालू राहणार आलं लक्षात. म्हणजे एरर ऑफ कमिशन म्हणजे काय एंट्री करतानाच चुकलाय तो चुकीची एंट्री पास केली आहे. ओमिशन मध्ये काय होतं एंट्री करायला विसरतोय. इथे एंट्री करतोय पण कशी एंट्री करतोय चुकीची करतोय. ते एंट्री चुकवणार तो किंवा चुकीच्या अकाउंटला पोस्टिंग करणार किंवा टोटल करताना मिस्टेक करणार किंवा काय होतं अजून रॉंग बॅलन्सिंग कॅरेट डाऊन ब्रॉट डाऊन मध्येच मिस्टेक करणार ऑफ द अकाउंट. रॉंग कास्टिंग ऑफ सबसिडरी बुक और रॉंग रेकॉर्डिंग ऑफ अमाउंट इन द बुक्स ऑफ ओरिजिनल एंट्री. रॉंग कास्टिंग कास्टिंग काय होतं तुम्हाला माहिती. कास्टिंग म्हणजे टोटल म्हणजे सबसिडरी बुकची टोटल करताना मिस्टेक केले त्याने. म्हणजे स्पेस विथ बुक सेल्स बुक परचेस रिटर्न सेल्स रिटर्न कॅश बुक याच्यामध्ये टोटल करताना मिस्टेक केली किंवा रॉंग रेकॉर्डिंग ऑफ अमाऊंट इन द बुक्स ऑफ ओरिजिनल एंट्री. रॉंग रेकॉर्डिंग अमाऊंट म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं की आता आणखी एक मिस्टेक काय करू शकतो. सॅलरी अकाउंट डेबिट टू कॅश अशी एंट्री पाहिजे होती. त्यांनी एंट्री केली रमेश अकाउंट डेबिट टू कॅश पण केली परत 20,000. दोन मिस्टेक्स केले. एक तर सॅलरीच्या ऐवजी रमेशला डेबिट केलं आणि अमाऊंट होईल चुकवली. बुक्स ऑफ ओरिजिनल एंट्री म्हणजे कुठलं कुठलं बुक बुक ऑफ ओरिजिनल एंट्री म्हणजे जर्नल. म्हणजे जर्नल मध्ये मिस्टेक्स केली आणि एंट्री चुकीची पास केली. दीज एरर्स अफेक्ट द अग्रीमेंट ऑफ ट्रायल बॅलन्स. याच्यामुळे तुमच्या ट्रायल बॅलन्स वरती इम्पॅक्ट होणार एरर्स ऑफ कमिशन मुळे. याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे एरर्स होऊ शकतात. पहिल्या तर आहे एरर ऑफ रेकॉर्डिंग. एंट्री ज्यावेळेला रेकॉर्ड करतोय जर्नल मध्ये किंवा सबसिडरी बुक्स मध्ये त्यावेळेला त्यांनी मिस्टेक केली. मी जसं तुम्हाला सांगितलं की सॅलरी अकाउंट डेबिट टू कॅश होती त्यांनी रमेश अकाउंट डेबिट टू कॅश केलं ही मिस्टेक करू शकते. एरर ऑफ कास्टिंग. कास्टिंग म्हणजे टोटल करताना अंडर कास्टिंग किंवा ओव्हर कास्टिंग टोटल करतानाच मिस्टेक केली त्यामुळे पुढे कॅरेट डाऊन बॅलन्स ब्रॉट डाऊन बॅलन्स तोही चुकणार. एरर ऑफ कॅरिंग हेच कॅरिंग कॅरेट डाऊन ब्रॉट डाऊन. आणि एरर ऑफ पोस्टिंग. पोस्टिंग म्हणजे कुठली पोस्टिंग लेजर पोस्टिंग करताना त्यांनी मिस्टेक केले. सॅलरी अकाउंट डेबिट टू कॅश एंट्री होती पण त्यांनी चुकून सॅलरीच्या ऐवजी रेंटला डेबिट केलं. ठीक आहे अशी पण मिस्टेक्स होऊ शकते. ते एक्झाम्पल बघू आपण त्यांनी दिलेले. टाइप्स ऑफ एरर विथ मिनिंग. एरर ऑफ कमिशन. एरर ऑफ कमिशन कशामुळे होणार आहे. दिस एरर्स आर कॉज्ड ड्यू टू रॉंग रेकॉर्डिंग ऑफ ट्रान्झॅक्शन. ट्रान्झॅक्शन चुकीचं रेकॉर्ड केलं. जसं आपण मागाशी एक्झाम्पल बघितलं तुम्ही मला सांगितलं सॅलरी टू कॅशच्या ऐवजी रमेश टू कॅश केलं. रॉंग टोटलिंग ऑफ सबसिडरी बुक्स. वरती दिलं तेच आहे. सबसिडरी बुकची टोटल तुमच्याकडून मिस्टेक मध्ये चुकून चुकले. परचेस बुकची टोटल फायनली कुठे ट्रान्सफर करतो आपण परचेस बुक क्लोज केल्यानंतर परचेस अकाउंटला. टोटल सबसिडरी बुकची टोटल चुकली. और लेजर अकाउंट. लेजरची टोटलिंग चुकली त्याची. रॉंग पोस्टिंग अँड रॉंग कॅरी फॉरवर्ड. रॉंग पोस्टिंग हे जनरल जे शिकले तेच वाटते ना. पोस्टिंग वगैरे चुकली लेजरचं ट्रायल बॅलन्स चुकला कॅरी फॉरवर्ड करताना चुकलं बरोबर ना. पोस्टिंग म्हणजे चुकीच्या लेजरला पोस्टिंग केले त्यांनी. जसं मी एक्झाम्पल सांगितलं सॅलरी टू कॅश आहे त्यांनी एंट्री तर बरोबर केली पण पोस्टिंग करताना रेंट अकाउंट डेबिट टू कॅश अशी पोस्टिंग केली. रेंटच्या डेबिटला चुकून टू कॅश दिलं. आता आपण एक एक एक्झाम्पल घेतोय त्यामुळे तुम्हाला इझी वाटते. मला सांगा त्याच्या पुढे जर समोर 100 ट्रान्झॅक्शन असतील जर तुम्हाला त्यांनी दिला हिशोब शेवटी कॅशबुक मध्ये त्यांनी एंट्री पाहिलं की कॅशबुक मध्ये झालं तिथलं सॅलरी पेड 2,000 रेंट पेड 5,000 असे जर त्याला समोर 100 एंट्री दिसल्या तर होऊ शकतं ना. सॅलरीची एंट्री बघता बघता कोणीतरी आवाज दिला सॅलरी अकाउंट डेबिट करायच्या म्हणजे त्यांनी रेंट अकाउंट डेबिट केलं. नॅचरली आपण एक एक एक्झाम्पल बघतोय म्हणून आपल्याला वाटत नाही. असं वाटतं की असं कसं काय होऊ शकतं.
पण ज्यावेळेला त्याच्या ऍक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये काम करताना त्याच्याकडे नंबर ऑफ ट्रान्झॅक्शन असणार आहेत, बरोबर आहे, त्यामुळे मिस्टेक्स होऊ शकते. त्यांनी एक्झाम्पल दिले बघू आपण, एरर ऑफ रेकॉर्डिंग इन द बुक्स ऑफ ओरिजिनल एंट्री, म्हणजे जर्नलमध्येच एंट्री करताना कशी मिस्टेक करू शकतो तो. गुड्स परचेस्ड फ्रॉम चैतन्य 850, 850 रुपयांचा आपण चैतन्यकडून माल परचेस केला, रेकॉर्डेड 580 होऊ शकता. 850 माल खरेदी केला होता, त्यांनी किती रुपयाची एंट्री केली, एंट्री बरोबर केली, 35 अकाउंट डेबिट टू चैतन्य हेच एंट्री केली त्यांनी, पण 850 ऐवजी 580 ची एंट्री केली. ही कुठली एरर आहे, एरर ऑफ कमिशन. कमिशन म्हणजे चुकीच्या पद्धतीने एंट्री रेकॉर्ड केली, ती झाला एरर ऑफ कमिशन. इन द परचेस बुक दिस एरर विल नॉट अफेक्ट द अग्रीमेंट ऑफ ट्रायल बॅलन्स, का म्हटलंय असं, या एररचा ट्रायल बॅलन्स वरती काही इम्पॅक्ट होणार नाही का म्हटलं असं. कारण मला सांगा, तुम्ही जर्नल एंट्री काय करणार, आपण परचेस अकाउंट डेबिट टू चैतन्य ही जर्नल एंट्री व्हायला पाहिजे, बरोबर आहे. त्यांनी एंट्री काय केली, 850 ऐवजी 580 लिहिले. ट्रायल बॅलन्स वरती इफेक्ट कधी होणार, एक अकाउंटमध्ये वेगळे अमाऊंट आणि दुसऱ्या अकाउंटमध्ये वेगळे असेल तर इफेक्ट होणार ट्रायल बॅलन्स मध्ये. इथे डेबिट आहे 580 आणि क्रेडिट आहे 580, म्हणजे ट्रायल बॅलन्स तुमचा डेबिट क्रेडिट मॅच आहे, म्हणजे इथे एरर तर झाली आहे, पण ट्रायल बॅलन्स वरती इफेक्ट होईल का त्याचा, म्हणजे ट्रायल बॅलन्स मधून ही एरर काढणार नाही तुम्ही, ठीक आहे, म्हणजे त्याचा ट्रायल बॅलन्स वरती फरक पडणार नाही. अँड सेम अमाऊंट विल बी पोस्टेड इन द बोथ द अकाउंट्स. जर समजा ओरिजिनल जनरल एंट्री चुकीची केली तर लेजर पोस्टिंगला तू किती अमाऊंट घेणार आहे, 580 घेणार, म्हणजे दोन एरर झाल्या त्याच्याकडून, एक तर जर्नल एंट्री चुकीच्या अमाऊंटला गेली आणि लेजर पोस्टिंग आहे त्या चुकीच्या अमाऊंटलाच करणार. याला म्हणायचं एरर, एरर व्हाईल रेकॉर्डिंग एंट्री इन ओरिजिनल बुक्स, म्हणजे जर्नल एंट्री करताना चुकी केली त्याने. पुढे दिले रॉंग टोटलिंग ऑफ सबसिडरी बुक्स, सबसिडरी बुक्सची टोटल करताना क्लोज करताना त्यांनी काही मिस्टेक केली. एक्झाम्पल त्यांनी दिले, परचेस बुक हॅज बीन अंडर कास्ट, अंडर कास्ट अर्थ काय होतो, टोटल कमी घेतली, 50,000 टोटल होती आणि 45,000 घेतली, टोटलच कमी घेतली, अंडर कास्ट म्हणजे टोटल कमी घेतली. टोटल टेकन लेस त्याचा अर्थ पण दिलाय तुम्हाला, अंडर कास्ट म्हणजे टोटल त्यांनी कमी घेतली बाय 500, म्हणजे त्यांनी एक एक्झाम्पल दिले की 500 रुपयाने टोटल त्याच्याकडून चुकली. परचेस अकाउंट विल बी डेबिटेड लेस बाय 500, डिक्रिझिंग द डेबिट साइड ऑफ ट्रायल बॅलन्स बाय 500, म्हणजे तुम्ही जर समजा परचेस अकाउंटच्या पुढचं स्टेप काय, आपण परचेस बुक क्लोज केल्यानंतर ह्याचा बॅलन्स कुठे ट्रान्सफर करतो, परचेस बाय सनरेज ऍज पर परचेस बुक, आठवते का, याची टोटल केली तुम्ही, तो ट्रान्सफर कुठं करणार, आपण परचेस अकाउंटला ट्रान्सफर करणार. मला सांगा तुम्ही इथं टोटल करताना जर समजा ऍक्च्युअल टोटल होती 50,000, पण तुम्ही टोटल करताना केली 49,500, मग आता परचेस अकाउंटमध्ये किती कुठली अमाऊंट ट्रान्सफर होईल, 49,500 हीच अमाऊंट ट्रान्सफर होणार परचेस अकाउंटला, बरोबर आहे. मग त्यांनी काय केलं, सबसिडी बुकची टोटल चुकल्यामुळे लेजर पोस्टिंगला पण त्यांनी चुकीची अमाऊंट ट्रान्सफर केली, त्याचा इम्पॅक्ट ट्रायल बॅलन्स वरती पण होणार, कारण तुमची मिस्टेक फक्त परचेस बुक मध्ये झालेली. क्रेडिटरच्या लेजरला तर मिस्टेक नाहीये, क्रेडिटरला क्रेडिट दिसेल 50,000 आणि परचेस दिसणार 49,500, म्हणजे ट्रायल बॅलन्स मध्ये त्याचा इफेक्ट होणार. आपण एक जसे क्वेश्चन करू तसं आणखी तुम्हाला जास्त व्यवस्थित क्लिअर होईल. आणखी काय मिस्टेक करू शकतो कमिशन मध्ये, अजून कुठली एरर येते, एरर इन टोटलिंग ऑर बॅलन्सिंग ऑफ लेजर अकाउंट. आणखी काय मिस्टेक केली, हे टोटल करताना मिस्टेक केली किंवा लेजर अकाउंटचं बॅलन्सिंग, लेजर अकाउंट म्हणजे लेजर कसं बॅलन्स करतो आपण, कॅरेट डाऊन ब्रॉट डाऊन, म्हणजे त्याच्यात मध्ये मिस्टेक केली त्यांनी. एक्झाम्पल, क्रेडिटर अकाउंट हॅज बीन अंडरकास्ट बाय 700, क्रेडिटर अकाउंटची टोटल त्यांनी अंडरकास्ट केली, म्हणजे काय केली, टोटल करताना चुकला त्याच्याकडून, 700 रुपयाने टोटल कमी मारली त्यांनी. इन दिस केस क्रेडिट बॅलन्स ऑफ ट्रायल बॅलन्स विल बी लेस बाय 700, क्रेडिटर अकाउंटला 700 रुपये कमी घेतल्यामुळे ट्रायल बॅलन्सचे क्रेडिट साईडला पण 700 रुपयाचा डिफरन्स भेटणार तुम्हाला त्याच्यामध्ये. हां ओके, टोटलिंग मध्ये चुकलं त्याच्याकडून, म्हणजे लेजर अकाउंटची टोटल करताना मिस्टेक केली, अंडर कास्ट होऊ शकतो, ओव्हर कास्ट होऊ शकतो. आणि पुढची एरर कुठली, एरर ऑफ पोस्टिंग, पोस्टिंग म्हणजे काय, लेजर पोस्टिंग करताना त्याच्याकडून मिस्टेक झाली. तर काय दिलं एक्झाम्पल त्यांनी बघू, पोस्टिंग टू द रॉंग साईड बर करेक्ट अमाऊंट, पहिले तर मिस्टेक काय करू शकतो तो, अमाऊंट बरोबर घेतली पण कुठल्या साईडला पोस्टिंग करायची, चुकीच्या साईडला पोस्टिंग करेल. म्हणजे मी एक्झाम्पल दिलं, आपण सॅलरी अकाउंट डेबिट टू कॅश, म्हणजे सॅलरी अकाउंटला डेबिट व्हायला पाहिजे होतं, यांनी केलं बाय कॅश, आणि कॅश अकाउंटच्या क्रेडिटला बरोबर केलं बाय सॅलरी, म्हणजे जर्नल एंट्री तर बरोबर केली पण लेजर पोस्टिंग करताना सॅलरी अकाउंट डेबिट टू कॅश करायचं, त्यांनी चुकून बाय कॅश केलं, किंवा सॅलरी कॅशच्या क्रेडिट लेफ्ट व्हायला पाहिजे होता, त्यांनी चुकून डेबिटला केला टू सॅलरी अकाउंट. मॅन्युअल सिस्टीम मध्ये हे पॉसिबल आहे, इलेक्ट्रॉनिक सिस्टीम मध्ये असे मिस्टेक होत नाही. त्याने जर जनरल एंट्री बरोबर केली सॅलरी टू कॅश, तर तिथे लेजर पोस्टिंग वगैरे ऑटोमॅटिक होतं पुढे,
जर्नल एंट्री फक्त करायला लागतं तुम्हाला त्याच्यामध्ये, बाकीचं काय करायला लागत नाही. लेजर पोस्टिंग ट्रायल बॅलन्स वगैरे ऑटोमॅटिक तयार होतो. म्हणजे कळलं काय केलं, पोस्टिंग ऑन द रॉंग साइड, चुकीच्या साईडला डेबिटच्या ऐवजी क्रेडिट केलं पण अमाऊंट बरोबर घेत, पण डेबिटच्या ऐवजी त्यांनी क्रेडिट क्रेडिट साईडला पोस्टिंग केली. त्यांनी एक्झाम्पल पण दिले, गुड्स सोल्ड टू रोहन फॉर 900 एंटर टू द क्रेडिट ऑफ रोहन इन्स्टेड ऑफ पोस्टिंग टू डेबिट साइड. आपण याचं एक्झाम्पल घेऊ, गुड सोल्ड टू रोहन 900 जनरल एंट्री सांगा, मग रोहनचं अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट, रोहनचं अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट 900 900. आता लेजर पोस्टिंग मध्ये काय करायला पाहिजे आपण, त्यांनी जे दिले तेवढंच बघू आपण. हे रोहनचं अकाउंट आहे, रोहन अकाउंटच्या कुठल्या साईडला फेडवायला पाहिजे, डेबिट साईडला. यांनी कुठल्या साईडला केलंय, क्रेडिटला. म्हणजे यांनी काय केलं पाहिजे, सेल्स अकाउंट केलं. नाही काय मिस्टेक झाली कळालं का, एंट्री पोस्टिंग करताना त्यांनी रोहन अकाउंटला क्रेडिट डेबिट करायच्या आम्ही चुकून काय केलं, क्रेडिट केलं, अशी मिस्टेक होऊ शकते. किंवा पोस्टिंग विथ रॉंग अमाऊंट, इथं एंट्री तर बरोबर पोस्टिंग तर बरोबर केलं, रोहन अकाउंट डेबिट टू सेल्स करायला पाहिजे होतं, यांनी काय केलं, रोहन अकाउंट डेबिट टू सेल्सच केलं, पण 900 ऐवजी 90 रुपये केले, 10 करायचा विसर. म्हणजे एक आहे पोस्टिंग विथ रॉंग अमाऊंट, पोस्टिंग ट्वाइस इन एन अकाउंट, म्हणजे 2 वेळा पोस्टिंग करतोय, रोहन अकाउंट डेबिट टू सेल्स, परत एकदा रोहन अकाउंट डेबिट टू सेल्स. कुठल्या विचारात विचारत असाल तर, एकदा केली एंट्री, परत त्याच धुंदीत आला, दुसरी एंट्री केली, आता धुंदी कुठली मला सांगायला नका. एरर इन पोस्टिंग टू द रॉंग अकाउंट बट करेक्ट साइड, त्याने काय केलं, आता पुढची एरर काय करू शकतो तो विचार करा. आता जे जे अकाउंटच्या क्लासला येत नव्हते, बोंबल धिंडत होते, तेच अकाउंटंट झाले असे एरर करणार, बरोबर आहे. जे क्लास सोडून सप्त्यांना जात होते, कार्यक्रमाला जात होते, ज्या मुली गुरुवारच्या उपवासासाठी येत नव्हत्या, त्याच अकाउंटिंग झाल्यावरती असे एरर करणार. काय केलं त्यांनी, एरर इन पोस्टिंग टू रॉंग अकाउंट बट करेक्ट अमाऊंट बट करेक्ट साइड. त्यांनी एंट्री करताना कुठल्या अकाउंटला गेले, रॉंग अकाउंटला गेले, पण करेक्ट साइडला गेले. म्हणजे मी तुम्हाला जे मागे एक्झाम्पल दिलं होतं, सॅलरी पेड 2000 रुपये, त्यांनी एंट्री काय केली, सॅलरी पेड, म्हणजे तुम्ही इफेक्ट काय केलं पाहिजे, सॅलरी अकाउंटच्या डेबिटला टू कॅश, ह्याच्या खाली जवळपास 2-3 एंट्री होतात, रेंट पेड वगैरे. तर त्यांनी काय केलं, सॅलरी अकाउंटला पोस्टिंग करायच्या ऐवजी त्यांनी पोस्टिंग केली रेंट अकाउंट. हे तुमचं सॅलरी अकाउंट, इथं पोस्टिंग करायच्या ऐवजी त्यांनी काय केलं, रेंट अकाउंटच्या डेबिटला गेला, रेंट अकाउंट डेबिट टू कॅश अशी पोस्टिंग केली. म्हणजे पोस्टिंग तर बरोबर साईडला केली, सॅलरीला डेबिट व्हायला पाहिजे होतं, त्यांनी रेंटलाही डेबिटच केलं, पण कुठल्या अकाउंटला केला त्यांनी, चुकीच्या अकाउंटला डेबिट केलं. आलं लक्षात, करेक्ट साईडला केलं, डेबिट करायचं होतं डेबिटच केलं, पण चुकीच्या अकाउंटमध्ये डेबिट केलं त्यांनी. त्यानंतर दिले एरर सीन कॅरी फॉरवर्ड, कॅरी डाऊन ब्रॉट डाऊन करताना त्यांनी मिस्टेक केली. टोटल ऑफ परचेस बुक इज 1500 इज कॅरी फॉरवर्ड एज अ 1250, म्हणजे ऍक्च्युअली टोटल झाली होती 1500 रुपये, 1500, पण त्यांनी ती कॅरी फॉरवर्ड किती रुपये केली, 1250. आता याचा प्रॉब्लेम काय होणार, ते पुढे तो बॅलन्स 1250 चालू होणार. आता परचेसचे ऑपोजिट अकाउंट कुठलं, तसं नाही, म्हणजे परचेसला डेबिट झालं तर क्रेडिट कुठल्या अकाउंटला होतं, कॅशला किंवा क्रेडिटरला, बरोबर. मग तुम्ही जर मिस्टेक परचेस मध्ये केले, एकाच अकाउंटमध्ये मिस्टेक केली, तर कॅश अकाउंट आणि क्रेडिटर मध्ये तर बरोबर केले, म्हणजे परचेसचं डेबिट चुकलं पण क्रेडिट बरोबर आहे, तर ट्रायल बॅलन्स मॅच होईल का. आलं लक्षात, दोन्हीचा इफेक्ट होणार नाही, डेबिटला मिस्टेक केली पण क्रेडिटला झाली नाही, तर ट्रायल बॅलन्स वरती इफेक्ट होईल याचा. मग आता तुम्ही काय केलं प्रॉब्लेम, परचेस बुकची टोटल होती 1500, तुम्ही ती कॅरी फॉरवर्ड करताना ब्रॉट डाऊन करताना केली 1250 रुपये, क्रिएट लेस डेबिट ऑफ 250, याच्यामुळे काय प्रॉब्लेम होणार, डेबिट साईड किती कमी दिसणार, 250 रुपयांनी कमी दिसणार इन परचेस अकाउंट अँड ऑल्सो लेस डेबिट इन ट्रायल बॅलन्स. परचेस अकाउंटला जर 250 कमी दिसले, आता तुम्ही हा जो तुमच्या लक्षात जर असेल, तर जो ब्रॉट डाऊन बॅलन्स करतो आपण तोच ट्रायल बॅलन्सला घेतो ना. मी तुम्हाला सांगितलं होतं, ज्या अकाउंटचा बॅलन्स डेबिटला ब्रॉट डाऊन होतो ते ट्रायल बॅलन्समध्ये डेबिटला पोस्टिंग होणार, ज्याचा क्रेडिटला ब्रॉट डाऊन होतो तो क्रेडिटला त्याची पोस्टिंग होणार. तुम्ही जर ब्रॉट डाऊनच चुकीचं केलं तर ट्रायल बॅलन्समध्ये मला सांगा, तुम्ही 1500 अमाऊंट घेणार का 1250 घेणार, 1250 घेणार. म्हणजे त्यांनी तेच सांगितलंय की ट्रायल बॅलन्समध्ये पण डेबिट कमी दिसणार आणि परचेस अकाउंटमध्ये पण डेबिट. दोन एरर बघितले आपण, पहिली कुठली होती, एरर ऑफ ओमिशन. ओमिशन मध्ये दोन प्रकार कुठले कुठले, कम्प्लीट ओमिशन आणि पार्शियल ओमिशन. कम्प्लीट ओमिशन म्हणजे आनंदी आनंद आहे, ट्रायल बॅलन्सला वगैरे काही अडचण नाही, चुकलाय पण त्यांनी काही कुठं गोंधळ घालून ठेवलेला नाही.
पूर्ण एंट्रीज विसरला तर त्याला म्हणजे एवढा परमिशन बरोबर. म्हणजे जर विसरला तो त्यांनी ऍक्च्युली अडचण तर कमी करून ठेवली आहे. आता तरी तुमचं ट्रायल बॅलन्स वगैरे कम्प्युटराईज पद्धतीने टॅली होतो. पहिला विचार करा ज्या वेळेला रजिस्टर पद्धत होती त्यावेळेला जर ट्रायल बॅलन्स मध्ये तुमचा टॅली झाला तर तुम्हाला कसं चेक करायला लागणार. जर समजा 100 लेजर असतील ट्रायल बॅलन्सला तुमच्या, तर 100 लेजरचे जर्नल एंट्री चेक करायचे आणि 100 लेजरचे लेजर पेजेस चेक करायचे. किती कॉम्प्लिकेटेड काम होतं. आता ट्रायल बॅलन्स कम्प्युटराईज मध्ये लगेच कळतो. म्हणजे त्यांनी काय केलं, सॉरी ओमिशन, कम्प्लीट ओमिशन बघू, ओमिशन मी विसरलो काय सांगतो. कम्प्लीट ओमिशन मध्ये काय केलं, पूर्ण एंट्री विसरला. पार्शियल मध्ये काय करणार तो, पोस्टिंग वगैरे करताना एक इफेक्ट करणार, एक इफेक्ट करायचं विसरून जातात, अर्धवट करणार. त्यानंतर बघितलं एरर ऑफ कमिशन, एक तर रॉंग एंट्री करणार, रॉंग पोस्टिंग करणार, रॉंग टोटली करणार किंवा रॉंग बॅलन्सिंग करणार. म्हणजे कॅरेट डाऊन ब्रॉट डाऊन करणार चुकीचं किंवा टोटल चुकीची घेणार किंवा चुकीच्या अकाउंटला पोस्टिंग करणार, करेक्ट अकाउंटला करेल पण चुकीच्या अमाऊंट नाही करणार. या सगळ्या मिस्टेक्स कुठल्या झाल्या, एरर ऑफ कमिशन. आता पुढची मिस्टेक एरर ऑफ प्रिन्सिपल, जी इम्पॉर्टंट आहे प्रॅक्टिकल दृष्ट्या. प्रिन्सिपलचा तो अर्थ होतो तत्व, ज्याला अकाउंट चेरबुल वगैरे माहित नाही, अकाउंट वगैरे ज्याला कळत नाही, डेबिट द गिवर क्रेडिट रिसिवर आठवत नाही पटपट नाही का तो, असं काहीतरी होतं ज्याला कळत नाही, तो अशा प्रकारचे मिस्टेक करणार. म्हणजे उदाहरणार्थ ठीक आहे, त्यांनी दिले तेच एक्झाम्पल दिले आपण त्यावेळेला बघू काय दिलं बघा. ट्रान्झॅक्शन रेकॉर्डेड विदाउट फॉलोइंग द अकाउंटिंग प्रिन्सिपल्स अँड रुल्स, अकाउंटिंगची तत्व आणि अकाउंटचे रुल्स हे फॉलो केल्याशिवाय जे एरर करतात त्याला म्हणायचं एरर ऑफ प्रिन्सिपल. प्रिन्सिपल म्हणजे तत्व, ज्याला अकाउंटचं रुलच कळले नाही, अकाउंटमध्ये काय केलं पाहिजे हे ज्याला कळत नाही, डेबिट क्रेडिट कळत नाही, तो त्यांनी ज्या मिस्टेक केल्या त्याला म्हणायचं एरर ऑफ प्रिन्सिपल. अकाउंटची तत्व चुकली त्याची, मग त्याला अकाउंटच समजलं नाही, त्या माणसाकडून झालेली एरर म्हणजे एरर ऑफ प्रिन्सिपल. अँड एरर ऑफ प्रिन्सिपल मे ऑकर ड्यू टू इनकरेक्ट क्लासिफिकेशन ऑफ एक्सपेंडिचर. आता या प्रिन्सिपलची एरर कशामुळे होऊ शकते त्याचं एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. मी तर दिलंय बघा त्याने, आपण तेच एक्झाम्पल घेऊ. वेजेस पेड फॉर इन्स्टॉलेशन ऑफ मशिनरी, इन्स्टॉलेशन ऑफ मशिनरी ₹10,000. कशासाठी वेजेस दिले तुम्ही, इन्स्टॉलेशन ऑफ मशिनरीच्या. काय एंट्री करायला पाहिजे, मशिनरी अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट. ऍसेट मध्ये ऍड व्हायला पाहिजे कारण ऍसेट साठी खर्च केलाय, ही त्याची करेक्ट एंट्री आहे. पण आता हा माठ या अकाउंटच्या क्लासला येत नव्हता, त्यामुळे याला काय वाटलं वेजेस पेड केले ते, म्हणून याने काय एंट्री केली, माठे काय एंट्री करणार तुम्हाला बरोबर कळते. वेजेस अकाउंट डेबिट 10,000 टू, म्हणजे एक आता याच्यात ह्यानी प्रॉब्लेम बघा काहीच केलेलं नाहीये. ह्याने प्रॉब्लेम काय केलं, मशिनरीच्या ऐवजी वेजेसला डेबिट केले. पण हे पण त्याच्याकडून काय काय म्हणू आपण त्याला, एरर ऑफ कमिशन नाहीये, त्याला चुकीची एंट्री केली असं नाहीये. त्याला काय कळालं नाही, त्याला अकाउंटचं प्रिन्सिपलच कळालं नाही. अकाउंटचं प्रिन्सिपल काय सांगतं की ऍसेट, आता ह्याच्यावरती अकाउंटिंग स्टँडर्ड वगैरे आहेत जे बहुतेक आहे. तुमच्या फर्स्ट टॉपिक मध्ये तुम्हाला लिस्ट दिली होती का अकाउंटिंग स्टँडर्डचे, आता अकाउंटिंग स्टँडर्ड नाही, आता इंडियन अकाउंटिंग स्टँडर्ड इंडिया आहेत. तर त्याच्यामध्ये दिलेले की तुम्ही जोपर्यंत ऍसेट पुट्टी युज करत नाही किंवा तुम्ही जे ऍसेट ती युज करायला चालू होत नाही तोपर्यंत होणारा सगळा खर्च त्या ऍसेटमध्ये ऍड व्हायला पाहिजे. ते अकाउंटचं तर तोच त्याला माहित नाही, त्यांनी त्याच्या नॉलेजप्रमाणे एंट्री केली पण कशामुळे चुकलं, याचं प्रिन्सिपल चुकलं. अकाउंटचं तत्वच त्याला माहित नाही, अकाउंटचं प्रिन्सिपल माहित नाही की ऍसेट साठी होणारा खर्च जोपर्यंत ती ऍसेट रेडी टू युज होत नाही तोपर्यंतचा खर्च त्या ऍसेटमध्ये ऍड करायचा असतो. कळलं. ड्यू टू इनकरेक्ट क्लासिफिकेशन ऑफ एक्सपेंडिचर, क्लासिफिकेशन ऑफ एक्सपेंडिचर मध्ये कुठले कुठले होते, कॅपिटल एक्सपेंडिचर, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, बरोबर ना. हे कॅपिटल रेव्हेन्यू ज्याला कळलं नाही त्याच्याकडून मिस्टेक झाली, याचे एक्झाम्पल पण आहे. ऑर दिस डिफरन्स बिटवीन कॅपिटल अँड रेव्हेन्यू मे लीड टू अंडर ऑल वर्स्ट थिंग ऑफ इनकम अँड हे जाते, हे तुम्हाला लगेच कळणार नाही, हे नंतर बघू आपण. अगोदर एरर समजून घ्या. एरर ऑफ प्रिन्सिपल मध्ये त्यांनी काय केलं, एक तर तुम्हाला मी सांगितलं, इथं काय केलं, आता हे इन्स्टॉलेशन ऑफ मशिनरीचा खर्च कुठला आहे, कॅपिटल आहे का रेव्हेन्यू आहे, कॅपिटल एक्सपेंडिचर आहे पण त्याला कळालं नाही. त्यांनी वेजेसला डेबिट केलं म्हणजे त्यांनी कुठल्या अकाउंटला डेबिट केलं, ऍक्च्युली रेव्हेन्यू एक्सपेंडिचर मध्ये केलं, म्हणजे त्याला अकाउंटचं क्लासिफिकेशनच कळलं नाही कुठला कॅपिटल कुठला रेव्हेन्यू, बरोबर. ती मिस्टेक केली त्यांनी, यांनी एक्झाम्पल दिलेलं बघू आपण, मग नंतर वरती जे दिले ते वाचतो तसं कळणार नाही तुम्हाला. दिस एरर्स आर कॉज्ड ड्यू टू व्हायोलेशन ऑफ अकाउंटिंग प्रिन्सिपल्स. व्हायोलेशनचा अर्थ होतो व्हायोलेट करणे, म्हणजे ब्रेक, त्याच्या विरुद्ध वागणे थोडक्यात, म्हणजे रूल व्हायोलेट, ट्रॅफिक सिग्नलला थांबला सिग्नल तोडला त्याला म्हणतात ट्रॅफिक रूल व्हायोलेट केलं, तोडला नियमाच्या विरुद्ध वागणे. अकाउंटिंगच्या प्रिन्सिपलच्या विरुद्ध त्याने वागल्यामुळे एंट्री होणार, त्याला अकाउंटिंगचं प्रिन्सिपल कळालं नाही. एक्झाम्पल त्यांनी दिले बघा, तेच आपण जे घेतलं ते
म्हणजे एक्झाम्पल काय दिलंय, ट्रेडिंग कॅपिटल आयटम्स अज रेव्हेन्यू आयटम, जे कॅपिटल एक्सपेंडिचर आहेत ते त्यांनी रेव्हेन्यू म्हणून समजले, किंवा कॅपिटल रेव्हेन्यू मधला त्याला फरकच कळाला नाही. जसं आपण एक्झाम्पल मग फर्स्ट टॉपिक मध्ये घेतलं होतं, कॅपिटल एक्सपेंडिचर मध्ये आणि रेव्हेन्यू मध्ये, तुम्ही फर्निचर परचेस केले ₹1,00,000, हा एक्सपेंडिचरच आहे ऍक्च्युली, बरोबर आहे. पण हा कुठला एक्सपेंडिचर आहे? कॅपिटल एक्सपेंडिचर आहे. कॅपिटल एक्सपेंडिचर असल्यामुळे तुम्ही फर्निचर कुठे शो करणार? ऍसेट म्हणून शो करणार. आणि जर याला रेव्हेन्यू म्हटलं असतं तर रेव्हेन्यू एक्सपेंडिचर कुठे काय केलं असतं? खर्च म्हणून दाखवलं असतं, तो गेला असतं प्रॉफिट आणि लॉस. म्हणजे काय प्रॉब्लेम केला याला? कॅपिटल आणि रेव्हेन्यू मधला डिफरन्स कळाला नाही, डिफरन्शिएट करता नाही आला. एक्झाम्पल बघा, वेजेस पेड फॉर, आता ठीक आहे, हे एक्झाम्पल एक मी तुम्हाला सांगतो. फर्निचर कुठे येते? फर्निचर कुठे शो व्हायला पाहिजे? आता ऍक्च्युली काय प्रॉब्लेम आहे, तुमचं फायनल अकाउंट झालेलं नाही, फायनल अकाउंट नसलं झाल्यामुळे मला तुम्हाला परफेक्ट एक्झाम्पल सांगता येत नाही. हे ऍसेट कुठे दाखवतात? तर ऍसेट कुठे शो होतात? बॅलन्स शीट मध्ये. बॅलन्स शीट मध्ये तुमच्या काय दाखवलं जातं? मी एकदा बनवून दाखवतो तुम्हाला. एक तर पहिला अकाउंट आहे तुमचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, फायनल अकाउंट मध्ये ट्रेडिंग प्रॉफिट अँड लॉस दोन्ही पण अगोदर आपण फक्त फायनल घेऊ. फायनल अकाउंट मध्ये काय करतो आपण? इथं इन्कम क्रेडिट साईडला दाखवतो, एक्सपेंडिचर डेबिटला दाखवतो, आणि इथे दिसतो तुमचा नेट प्रॉफिट किंवा नेट लॉस. नेट प्रॉफिट असेल तर इथे दिसणार, नेट लॉस असेल तर क्रेडिटला दिसणार. आणि दुसरं फायनान्शियल स्टेटमेंट आहे बॅलन्स शीट. बॅलन्स शीट मध्ये काय करतो आपण? बॅलन्स शीट मध्ये तुमच्या सर्व लायबिलिटीज, लायबिलिटीज कळतं ना, आणि सर्व ऍसेट्स. दोन स्टेटमेंट इम्पॉर्टंट आहेत, एक तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, याच्यामध्ये तुम्हाला नेट प्रॉफिट आहे का नेट लॉस हे कळतं, आणि बॅलन्स शीट मध्ये काय दिसतं? ऍसेट आणि लायबिलिटीज. ठीक आहे, आता हे एक्झाम्पल आपलं बघा, फर्निचर परचेस केलं ₹1,00,000. आता एवढा विंडो तर अकाउंटंट पण नसतो, पण त्याला जर कळालं नाही की फर्निचर कॅपिटल एक्सपेंडिचर आहे, त्याने जर खर्चामध्ये टाकलं, तर जर फर्निचर ₹1,00,000 खर्चात दाखवलं तर तुमचा प्रॉफिट काय होईल? ₹1,00,000 ₹1,00,000 खर्च वाढला म्हणजे प्रॉफिट ₹1,00,000 कमी दिसणार, बरोबर आहे. आणि ऍसेट साईडला दाखवलं नाही म्हणजे ऍसेट पण ₹1,00,000 काय दिसणार? कमी दिसणार. आलं लक्षात? त्याला कळालंच नाही की कॅपिटल रेव्हेन्यू मधला जर फरक त्याला कळाला नाही, तर त्याचा अर्थ इथं जे दिलं होतं बघा तुम्हाला, इट मे लीड टू अंडर ओवर ओव्हर कास्टिंग ऑफ इन्कम. अंडर ओवर ओव्हर कास्टिंग ऑफ इन्कमचं एक्झाम्पल आता मी तुम्हाला सांगितलं. त्यांनी फर्निचर ऍसेटला दाखवायचे जर खर्च टाकलं तर इन्कम काय दिसणार? कमी दिसणार. आणि ऍसेट साईडला नाही दाखवल्यामुळे ऍसेट साईड पण काय दिसणार? कमी दिसणार. पुढे एक एक्झाम्पल दिले त्यांनी, ट्रीटिंग रेव्हेन्यू आयटम्स ऍज अ कॅपिटल आयटम, म्हणजे जो ऍक्च्युली रेग्युलर खर्च आहे, रेव्हेन्यू आहे, पण त्याला कॅपिटल म्हणून दाखवलेली. एक्झाम्पल बघा, ₹500 फॉर रिपेअर्स टू ओल्ड मशिनरी. ओल्ड मशिनरीवर रिपेअर केलं, जनरल एंट्री सांगा मला, ओल्ड मशिनरीची रिपेअरची जनरल एंट्री सांगा. जो पाली ज्यांना त्यांनी सांगा, जो कोणा बोला रिपेअर्स केले रिपेअर्स. अरे लास्ट जरा टॉपिक जरी चालू एरर्स चालू एक्झाम्पल देतोय, बोला रिपेअर म्हणजे काय? रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. कुठे एंट्री व्हायला पाहिजे? सॉरी, एंट्री सांगा मला काय व्हायला पाहिजे? रिपेअर्स अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट. म्हणजे रिपेअर काय आहे? तुमचा रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आहे, डे टू डे एक्सपेंडिचर आहे, बरोबर. आता याने काय केलं? अर्धवट आला होता, एक दिवस क्लास आला, दुसऱ्या दिवशी आला नाही. याला कळालं की त्या मशिनरीसाठी केलेला खर्च मशिनरीमध्येच ऍड केला पाहिजे, म्हणजे या वेजेसचं लॉजिक त्यांनी तिकडे लावलं. वेजेस काय ऍड करतोय? कारण ते ऍसेट वापरायपर्यंत लागणारा खर्च त्यात ऍड करायचा असतो. पण याने अर्धवट लेक्चर केलं, याने काय केलं? मशिनरीचा खर्च त्यातच ऍड केला. म्हणजे याने एंट्री केली मशिनरी अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट. म्हणजे याला कॅपिटल कुठलं आणि रेव्हेन्यू कुठलं हेच कळालं नाही. म्हणजे याची मिस्टेक कुठे होती? याला अकाउंटची प्रिन्सिपलच कळत नाहीये. त्या एरर, म्हणजे इन शॉर्ट त्याला अकाउंट जमत नाही, त्याच्यामुळे तो उलट्या पलट्या एंट्री करतोय. त्याला कुठले एरर मानायचे? एरर्स ऑफ प्रिन्सिपल. यांनी काय केलं? एक्झाम्पल एकदा बघू आपण पुढं. ₹500 फॉर रिपेअर टू ओल्ड मशिनरी. ऍक्च्युली रिपेअर म्हणजे डे टू डे खर्च, रेव्हेन्यू ते प्रॉफिट अँड लॉस मध्ये जाणार. इज डेबिटेड टू मशिनरी अकाउंट. यांनी चुकून कुठलं डेबिट केलं? ते मशिनरी अकाउंटला इन्स्टेड ऑफ रिपेअर्स अकाउंट. रिपेअर अकाउंटच्या ऐवजी त्यांनी मशिनरी अकाउंट मध्ये डेबिट केलं. ही त्याच्याकडून मिस्टेक झाली. तुम्हाला एरर्स ऑफ प्रिन्सिपल कळालं? तीन एरर झाले. एक तर पहिली होती एरर ऑफ ओमिशन, एरर ऑफ कमिशन, चुकीच्या पद्धतीने एंट्री करतोय, पोस्टिंग चुकीची केली, बरोबर लेजरला केली पण अमाऊंट चुकीची केली, करेक्ट अमाऊंट केली पण चुकीच्या लेजरला पोस्टिंग केली, एवढ्या सगळ्या मिस्टेक्स त्यांनी केल्या. पुढची एरर बघितली आपण प्रिन्सिपल, म्हणजे त्याला अकाउंटिंगची तत्व कळाली नाही. कॅपिटल रेव्हेन्यू मध्ये फरक काय तो कळाला नाही. जे ऍसेटला लिहित होतं ते त्यांनी एक्सपेंडिचरला लागलं, एक्सपेंडिचरची एंट्री त्यांनी ऍसेट मध्ये केली, हे चुकलं त्याचे फरक. आता पुढची एक लास्ट प्रकार आहे कंपेन्सेटिंग एरर्स. कंपेन्सेटिंगचा अर्थ असा होतो, त्यांनी एक मिस्टेक केली, म्हणजे एक एक्झाम्पल घेऊ आपण, म्हणजे तुम्हाला कळलं व्यवस्थित.
इथं आहे का माझ्याकडे जागा लिहायला, ठीक आहे इथंच घेऊ आपण. कंपॅन्सिटिंगचा अर्थ असा होतो त्यांनी एक मिस्टेक केली, म्हणजे फॉर एक्झाम्पल काय रेंट पेड 1000, जनरल एंट्री सांगा मला काय, रेंट अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट किती रुपये होतं, रेंट किती, रेंट पेड केलं होतं 1000, त्यांनी एक चूक केली की रेंट अकाउंट डेबिट टू कॅश केले 100 रुपयाची एंट्री केली, त्यांनी दुसरी एंट्री अशी केली इथेच डिफरन्स आहे 900 डिफरन्स आहे ना, एक मिनिट हा, दुसऱ्या महिन्यामधलं पुढच्या महिन्यातलं रेंट द्यायचं होतं 1000 रुपये, रेंट पेड 1000 रुपये करायचं होतं, पुढच्या महिन्याचा रेंट 1000 रुपये, त्यांनी काय केलं, त्यांनी एंट्री अशी केली की रेंट अकाउंट डेबिट 1900 कॅश अकाउंट 1900, याचा इफेक्ट काय होतो समजून घ्या, त्यांनी फर्स्ट अकाउंट मध्ये एंट्री काय केली की रेंट अकाउंट डेबिट टू कॅश 1000 एवढी एंट्री व्हायला पाहिजे होती, त्यांनी एंट्री किती अमाऊंट ला केली 100 ला, आणि दुसऱ्या महिन्यामध्ये पण त्यांनी एंट्री काय केली रेंट पे 1000 रुपये होतं, त्यांनी दुसऱ्या महिन्यामध्ये रेंटला एंट्री केली रेंट अकाउंट डेबिट 1900 टू कॅश अकाउंट 1900. आता मला सांगा तुमचं 2 महिन्याचा रेंट किती व्हायला पाहिजे, 2000, या बाहेर मी चुकीचं केलं पण किती केलं बघा, इथं 100 डेबिट केलं, इथं 1900 डेबिट केलं, म्हणजे किती डेबिट केलं, 2000 डेबिट केलं, एंट्री इथं कॅशला टोटल कॅश किती जाणार तुमच्याकडून 2000, इथं कॅशला 100 रुपये क्रेडिट केलं, कॅशला 1900 रुपये क्रेडिट केलं, जरी त्याच्या 2 इंडिव्हिज्युअल एंट्री चुकल्या असतील तरी त्यांनी एरर अशा पद्धतीने केलं की 2 एररचा इफेक्ट झाली पाहिजे, इथं प्रॉब्लेम काय राहिला का तुमच्याकडं, याला म्हणतात कंपेन्सेटिंग एरर, म्हणजे एक एरर केली मग दुसरी अशी केली की पहिल्या एररचा इफेक्ट त्यांनी नलिफाय झाला, कळलं, त्याला म्हणतात कंपेन्सेटिंग एरर. तर त्यांनी दिलेलं एक एक्झाम्पल बघू आपण, टू ऑर मोर एरर आर कमिटेड, ज्या वेळेला 2 किंवा त्यापेक्षा मिस्टेक करतो तो जास्त, इन सच अ वे, अशा पद्धतीने त्याने 2 मिस्टेक केल्या किंवा त्यापेक्षा जास्त मिस्टेक केल्या, इन सच अ वे दॅट नेट इफेक्ट ऑफ दोज एरर्स ऑन डेबिट अँड क्रेडिट साइड ऑफ अकाउंट इज नील, त्याचा दोन अकाउंटमध्ये नेट इफेक्ट काय होणार, नील इफेक्ट होणार, म्हणजे काय, आता जर मला रेंटला डेबिट करायचं तर 2000 रुपये, त्यांनी रेंटला डेबिट 2000 केलं, म्हणजे इफेक्ट डिफरन्स काय आला का, नाही आला, कॅशला क्रेडिट करायचं तर 2000, कॅशला क्रेडिट त्यांनी बरोबर 2000 केलं, इफेक्ट मध्ये डिफरन्स काय आला नाही, और नलिफाइड नलचा अर्थ होतो 0, नलिफाइड केलं, इन सच एरर्स आर कॉल्ड एज अ कंपेन्सेटिंग एरर, म्हणजे एक कंपेन्सेटिंग एरर म्हणजे काय, एक मिस्टेक तर केलीच होती, त्याने दुसरी मिस्टेक अशी केली की पहिल्याचा इफेक्ट त्याच्यामुळे कॅन्सल झाला, निघला, इथं आपणच एक्झाम्पल घेतलं, रेंट 100 रुपये डेबिट केलं चुकून त्यांनी, पण पुढच्या महिन्यात 1900 डेबिट केलं, त्यामुळे रेंटला रेंट 2000 आलं, कॅशला कॅश 2000 क्रेडिट करत आहोत, ठीक आहे. एक्झाम्पल त्यांनी काय दिलं बघा, ऑन मे 10th 2018 सम ऑफ ₹3000 पेड टू अशोक, 3000 रुपये अशोकला दिले होते, इज पोस्टेड ॲज 300, म्हणजे एंट्री करून दाखवतो मी तुम्हाला, अशोकला 3000 दिले, पण त्यांनी एंट्री किती रुपयाची केली, 300 रुपयाची, म्हणजे त्यांनी एंट्री ऍक्च्युली अशी केली अशोक अकाउंट डेबिट 300 टू कॅश अकाउंट 300, ओके, पुढे काय मिस्टेक केली त्यांनी, टू द डेबिट ऑफ हिज अकाउंट, अँड ऑन मे 20 2020 काय केलं, सम ऑफ ₹300 पेड टू कुमार, 300 रुपये कुमारला दिले होते, त्यांनी पोस्ट किती केले 3000 टू, त्यांनी अकाउंटला किती पोस्टिंग केले 3000, म्हणजे यांनी दुसरी मिस्टेक काय केली, कुमार अकाउंट डेबिट 3000 टू कॅश अकाउंट 3000. आता ऍक्च्युअली तुम्ही जर व्यवस्थित बघितलं, तुम्ही अशोकला किती रुपये दिले, ते करेक्ट अमाऊंट किती अशोकला 300 रुपये, आणि कुमारला किती रुपये दिले, ते त्यांनी मिस्टेक काय केली ती जाऊ देत, मी तुम्हाला विचारतो की बरोबर एंट्री केली असते तर काय केलं असतं, सम सॉरी 3000 बरोबर, तुमचा आन्सर बरोबर, मला आता सांगा, आपण आता हा विचार करू की बरोबर एंट्री केली असते तर काय फेड झाला असता, अशोकला किती रुपये दिले तुम्ही 3000, त्यांनी एंट्री चुकीची केली 300 रुपयाला, पण एंट्री 3000 रुपये दिली तुम्ही, आणि हे कोणी कुमारला किती रुपये द्यायचे होते 300 दिले, त्यांनी एंट्री कितीची केली 3000, मग बघा अशोकला 3000 दिले, करेक्ट एंट्री विषय बोलतोय मी, जर एंट्री चुकली नसती
अशोकला 3000 आणि कुमारला 300 म्हणजे कॅशला क्रेडिट स्वरूपात व्हायला पाहिजे 3300. त्याने एंट्रीची मिस्टेक कशी केली बघा, इथं 300 रुपयाचं क्रेडिट केलं आणि इथं 3000 क्रेडिट केलं, दोन एंट्री तर चुकल्या त्याच्या, पण त्याने मिस्टेक अशी केली की कॅशला बरोबर क्रेडिट तेवढं जमवतो झालं 3300 झालं लक्षात. आणि इकडं डेबिट आता याच्यामध्ये काय होईल, अशोकचे लेजरला आणि कुमारचे लेजरला मला फरक पडतो, पण ओव्हरऑल तुमची जर डेबिट साईड बघितलं तुम्ही, अशोकलाही डेबिट आहे आणि कुमारलाही डेबिट आहे, ह्यानी मिस्टेक तर केली पण डेबिट साईडला तुमच्या किती रुपये पडतो टोटल 3300 बरोबर आहे. म्हणजे यांनी दोन मिस्टेक अशा पद्धतीने केल्या की आधीच्या मिस्टेकचा इफेक्ट निघाला, त्याला म्हणायचं कंपेन्सेटिंग एरर. आला लक्षामध्ये एरर्स? ठीक आहे ओके, बाकीचं आपण उद्या बघू. तुम्हाला पीडीएफ पाठवतो मी, आपलं जेवढं झालं तेवढं कॉपी करा नोट्स मध्ये आजचं होमवर्क, म्हणजे जरा लक्ष देत पटपट एकदा कॉपी केले की लक्ष देत. ठीक आहे.